आता हांव सिंधू न्हू घरांकर करता. घरांकराक सिंधी तरस अशी सिंधू काय सपोर करून आता घरांकर तोळो घालता. मीठ आणि घालले आता सळसळ राब लिकुडले काढता. सळसळ राब बनवण्याची काढल्या रे मोज आता रेडी झाला. Seasonal jackfruit chips ready jala. Don't forget to like and subscribe our channel. Thank you.